वेलकम टू रश्मीज रसोई। डबल बी हे नाव कधी ऐकलंय का तुम्ही? आज मी तुम्हाला अगदी मटणासारखी किंवा छोलेला ऑप्शन अशी ही डबल बी ची रेसिपी दाखवणार आहे। ह्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। डबल बी ची भाजी बनवण्यासाठी हे पाव किलो आपण डबल बी घेतलेत। ह्या डबल बीला लिन्स बीन्स किंवा बटर बीन्स, फ्लॅट बीन्स असं देखील म्हणतात। अगदी छोलेला ऑप्शन किंवा मटणासारखी लागणारी ही भाजी आहे। ही डबल बी आता आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत पाण्यात, नंतर सकाळी ह्याची भाजी आपण करून घेणार आहोत। डबल बियाची भाजी बनवण्यासाठी पाव किलो ह्या डबल बिया आपण भिजत घातलेल्या त्या घेतल्यात। 2 बटाटे फोडी करून घेतल्यात। नंतर एक कांदा घेतलाय मोठासा बारीक चिरून, 2 तेजपत्त्याची पानं, 3 ते 4 टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत। 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेत। नंतर हिंग वापरणार आहोत। 1 चमचा राई, 1 चमचा जिरं, 1 चमचा हळद, 1 चमचा हा घरीच बनवलेला गरम मसाला, 3 टेबलस्पून हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ, गुळाचा छोटासा तुकडा घेतला आणि ह्याच्यासाठी हे सुकं खोबऱ्याचं वाटण, आलं आणि लसूण पाणी न घालता हे असं वाटण तयार केलंय आणि गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर यूज करणार आहोत। आता ह्या डबल बिया आणि हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेते आणि लगेचच भाजीला आपण फोडणी घालणार आहोत। गॅसवर आपण हे एक भांड गरम करत ठेवलंय। ह्याच्यात 3 टेबलस्पून एवढं तेल काढून घेणार आहोत। तेल गरम झालंय। आता फोडणीला आपण राई घालूया चमचाभर, नंतर चमचाभर जिरं घेतले, 2 ते 3 तेजपत्त्याची पानं घालणार आहोत, अर्धा चमचा म्हणजे अर्धा अगदी छोटासाच चमचा आपण हिंग घातले। आता हा बारीक चिरलेला कांदा ॲड करूया। कांदा परतून घेते तेलावर मी आणि गॅसची फ्लेम लो करून कांदा छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला। कांदा छान आपला शिजला गेलाय। आता ह्याच्यात आपण हळद घालणार आहोत। नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे। ही भाजी थोडी चमचमीत व्हायला हवी म्हणून मी 1 चमचा गरम मसाला घेतलाय, म्हणजे अगदी छोटासा 1 चमचा आहे। आता हळद मसाला आपण तेलावर छान शिजवून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मी मीडियमवरच ठेवली आहे मसाले शिजवताना। मसाले तेलावर परतून झाले की हे सुकं खोबऱ्याचं वाटण जे आपण घेतलंय ते ॲड करूया। हे जवळपास आपले 6 ते 7 टेबलस्पून एवढं वाटण आहे, कारण का ही भाजी थोडी ग्रेव्हीवालीच छान लागते म्हणून मी ह्याच्यात तेवढे 7 चमचे वाटण ॲड केलंय। आता वाटण पण तेलावर छान परतून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम मी आता हाय करते वाटण ॲड केल्यावर। वाटण तेलावर परतून झालं की आपण ही डबल बी जी स्वच्छ धुवून घेतलीत आणि बटाटे ते ॲड करूया। तुम्ही बघू शकता अगदी काजूपेक्षा मोठी अशी ही डबल बी दिसते। जेवढी ही दिसायला सुंदर आहे तेवढीच टेस्टला देखील ही भाजी खूप छान लागते। मी यात बटाट पण घातलं, तुम्ही बघितलंच असेल का आम्ही आगरी कोळी लोक नॉर्मली भाजीमध्ये बटाट ॲड करतो। नंतर हे 2 टोमॅटो आहेत, हे बारीक चिरून घेतलेत, ते देखील आपण ॲड करूया। आता मी यात पाणी ॲड करते। खूप पातळ भाजी करायची नाही म्हणून 1 ते 1.5 ग्लासच पाणी ॲड केले। आता भाजी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे। हे बघा भाजी छान आपली मिक्स करून झाली आहे। आता ह्यात आपण मीठ ॲड करणार आहोत। नंतर अगदी छोटासा एक गुळाचा तुकडा घेतला, म्हणजे चमचाभर तरी हा गुळ होईल, हा ॲड करणार आहोत। एक लक्षात ठेवा, कधी छोले किंवा ही अशी डबल बी किंवा जाड्या चवळीची भाजी करणार असू तर गुळ आवर्जून तुम्ही ॲड करा,
मग त्या भाजीची टेस्ट खूपच छान लागते। आता मिक्स करून झालं की मी ह्याच्यावर एक झाकण देणार आहे। हे बघा ऑलरेडी ह्याला चांगलीच उकळी येते। आता ह्याच्यावर झाकण देऊया आपण आणि झाकणावर पाणी ठेवून ही डबल बी आणि बटाट शिजवून घ्यायचं आहे। 12 ते 15 मिनिटं झालेत। आपण झाकण काढून बघूया आणि हे बघा झाकणावरचं सर्व पाणी देखील इव्हॅपोरेट झालंय। तुम्ही बघू शकता भाजीला किती सुंदर अशी आपल्या तरी पण आली आहे। आता गॅसची फ्लेम मी हाय करते। हाय फ्लेमवर ह्याला छान उकळी काढून घेऊया आणि हे बघा आपली डबल बी अगदी व्यवस्थित शिजली गेली आहे। आता ह्याच्यात मी कोथिंबीर ॲड करते आणि एक छानशी उकळी आपण घेणार आहोत हाय फ्लेमवर। सुंदर अशी आपली डबल बीची भाजी रेडी झाली आहे। आता ही रेडी झालेली भाजी आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर अशी तयार झालेली ही डबल बीची भाजी आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघू शकता नेहमी चवळीची किंवा वाटाण्याची भाजी करण्यापेक्षा कधीतरी चमचमीत अशी ही डबल बीची भाजी पण ट्राय करा आणि मग मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही डबल बीची भाजी कशी झाली आहे ती। तुम्हाला जर मी बनवलेली ही डबल बीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।